नमस्कार, मी श्वेता. नवरात्र म्हणजे 9 रंगांचा उत्सव. आनंद हा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने साजरा करताना दिसतो. नवरात्रीत देवीची आराधना केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीची पूजा करण्यासाठी भारतीय शास्त्रामध्ये वेगवेगळ्या 9 रंगांचा वापर केला जातो. देवीच्या अवताराप्रमाणे या रंगांचं देखील तितकंच महत्त्व आहे. राखाडी स्थिर आणि सुरक्षितता, केशरी त्यागाचं, पांढरा शांततेचं, लाल प्रेमाचं, निळा व्यापकतेचं, पिवळा चैतन्याचं, हिरवा समृद्धीचं, मोरपंखी प्रोत्साहनाचं, तर जांभळा समाधानाचं प्रतीक मानलं जातं. या 9 रंगांप्रमाणेच समाजातील महिलाही विविध क्षेत्रात कार्य करताना दिसते. यंदा कोरोनाचं सावट असल्याने नवरात्र उत्सवाला अत्यंत साधं असं स्वरूप प्राप्त झालं होतं. विविध नियमांचं पालन करत नवरात्र उत्सव यावर्षी साजरा करण्यात आला. असं जरी असलं तरी या उत्सवाचा उत्साह अजूनही कायम आहे आणि तो टिकून ठेवण्यासाठीच आपला आवाज आपली सखीने आजची नारी शक्ती ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये सर्व सखींनी आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवरती नवरात्रीचे 9ही दिवस विविध फोटो पोस्ट करत विविध रंगांची उधळण केली. आता आजची नारी शक्ती या स्पर्धेचे विजेते कोण असतील याची उत्सुकता तर तुम्हाला लागलीच असेल. तर जास्त वेळ न दवडता वळूयात निकालाकडे. या स्पर्धेचे विजेते आहेत: रंग राखाडी अमृता मिथापेल्ली, रंग केशरी डिंपल काळे, रंग पांढरा श्वेता धायगुडे, रंग लाल तनुजा काळेकर, रंग निळा पल्लवी पाचबुधे, रंग पिवळा शिवानी बराटे, रंग हिरवा योगिता वरागडे, रंग मोरपंखी राखी येवले आणि जांभळा रंग माधवी सुर्वे. तर आपला आवाज आपली सखीच्या इतर ऑनलाईन स्पर्धांची माहिती मिळवण्यासाठी आजच आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक ग्रुपला लाईक करा आणि आपला आवाज आपली सखीचे सभासद व्हा. तर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा आपला आवाज.